अमरावती येथील खापर्डे बाकीच्या मागे लसीकरण केंद्र असून या लसीकरण केंद्रावर सकाळी 7 वाजतापासून शेकडो नागरिकसह वृद्ध व्यक्तींची गर्दी होती, मात्र सकाळी 7 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत नागरिकांसाठी लस उपलब्ध झाली नाही। अमरावती येथील शनिवारपासून लसीकरण केंद्रावर लस साठा समाप्त झाला होता, तर मंगळवारी 12 वाजताच्या नंतर 100-100 लस उपलब्ध करून देण्यात आले, त्यामुळे नागरिकांची लसीकरण केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे दिसून आले। कोविशिल्ड आहे का? आम्ही 6:30 वाजतापासून आलेलो आहोत, यशोदानगरमध्ये राहतो। येऊन इथे या ठिकाणी काहीच व्यवस्था झालेली नाही आहे, मी सांगत पण नाही व्यवस्थित की किती वाजता येणार आहे, कोणती लस येणार आहे। कधी कधी दुसरा डोसवाले आम्ही आधी कोवॅक्सिन घेतली, आता आलो दुसऱ्या डोससाठी तर म्हणत आहे कोशिल्ड आहे, म्हणजे व्यवस्थित सांगत पण नाही आहे ते। आणि काही सोशल डिस्टन्स नाही, काही नाही, कोणी म्हणते नाही आली। हे कसं कर्मचाऱ्यांच्या अस्मिशनवर आम्ही इथं बसले आहे ना, आम्ही काही डायरेक्ट आतमध्ये तर जाऊच नाही डॉक्टरांना विचारायला। कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित पद्धतशीरपणे बोलायचं ना, ते 8 वाजतापासून आलेले आहे, 8 वाजतापासून आलेले आहे। कर्मचाऱ्यांना विचारायला जाव तर कर्मचारी काही असे उत्पटन तर ते व्यवस्थित बोलत पण नाही आहे, असे हुडकवून दिले आणि तिथे आणि 7 वाजतापासून बसलो आहो। मी दिव्यांग आहो, माझी जिल्हाधिकाऱ्याला विनंती आहे का भाऊ, दिव्यांगासाठी स्पेशल काही व्यवस्था करायला पाहिजे हँडिकॅपसाठी। आणि 7 वाजतापासून काही सांगून नाही राहिले केव्हा येणार आहे लस का केव्हा नाही, आणि काही व्यवस्था नाही आहे इथं बसायची, काहीचीच व्यवस्था नाही आहे। कृपया करून व्यवस्था करण्यात येईल। यहाँ पर भैया ये हमारे दवाखाने का तो कुछ मैनेजमेंट बरोबर नहीं दिख रहा है, और यहाँ पर सिस्टम से काम नहीं हो रहा है, कोई बरोबर जवाब नहीं मिल रहा है, कोई डॉक्टर नहीं है, कोई अनाउंसमेंट नहीं है। सवेरे 7:30 बजे से लेते हैं सीनियर सिटीजन, लेडीज और जेंट्स यहाँ पर बिना खाए पिए बिना पानी पिए यहाँ पर बेचारे बैठे हैं, और कम से कम धूप में बैठे हैं, और यहाँ पर कम से कम सैकड़ों की संख्या है, और काफ़ी लोग बाहर से देख के गर्दी वापस चले गए। यहाँ पर रिप्लाई बरोबर नहीं मिल रहा, कोई बोलता 12 बजे आएंगी, कोई बोलता नहीं आएंगी, कोई बोलता चुपचाप बैठो, न बेचारे लोग परेशान हो गए, हालत तो ख़राब है। ठीक, ना कोई पार्षद नगर सेवक आया, ये खापड़े बगीचे में बीजेपी के सभी पार्षद यहीं रहते, श्री कृष्ण पेट और ये खापड़े बगीचे में कोई बीजेपी का नगर सेवक ही नहीं आया वो पब्लिक की सुध लेने को, ना कोई डॉक्टर ना कोई क्या, यानी पानी पीने की व्यवस्था नहीं यहाँ पर। ठीक, बेचारे ये बड़े सीनियर सिटीजन के 70-70 साल की लेडीज और जेंट्स बेचारे सवेरे से भूखे बैठे यहाँ पर, कम से कम अनाउंसमेंट होने को ना, भैया आज लस नहीं है या कल आएंगी। अब न्यूज़पेपर में इन्होंने डिक्लेयर कर दिया है कि 26, 27 और 28 तीन दिन यहाँ पर वैक्सीन मिलेगी, लोग इसलिए आए, अगर नहीं है वैक्सीन तो 27-28 वंचित करो, मैनेजमेंट ही नहीं है यहाँ पर, बेचारे लोग परेशान हो गए, ऐसी हालत हो गई।